Hello students, next topic of first unit after completion of nature of business economics. Next topic is scope of business economics. Scope of business economics. The scope means basically what? The scope means the subject matter of a specific subject, and a scope of business economics means the subject matter of business economics, which consists of all those economic concepts, theories, and tools of analysis which can be used to analyze a business environment and to find out solution to practical business problems. So there are different areas which covered under the scope of business economics. In this diagram we can understand the various area like demand analysis and forecasting, cost and production analysis, pricing decision, profit management, capital management, business cycle, inventory management. So all these are the scope of business economics. कुठल्याही विषयाचा स्कोप म्हणजे त्या विषयामध्ये ज्या गोष्टी ज्या संकल्पनांचा थेअरीचा वेगवेगळ्या अनालिसिसचा आपण स्टडी करतो तर ते त्या विषयाच्या व्याप्तीमध्ये जे आहे तर ते येतं. तर मग बिझनेस इकॉनॉमिक्सच्या बाबतीमध्ये जर आपण व्याप्तीचा जर विचार जर केला तर आपल्याला डिमांड अनालिसिस अँड फोरकास्टिंग जे आहे, मागणी संदर्भ जे अनालिसिस अँड फोरकास्टिंग जे आहे ते पाहायला भेटतं. देन कॉस्ट अँड प्रोडक्शन अनालिसिस जे आहे ते पाहायला भेटतं. देन प्राइसिंग, किमती संदर्भातल्या काही गोष्टी, प्रॉफिट संदर्भातल्या काही गोष्टी, देन मॅनेजमेंट, कॅपिटल मॅनेजमेंट संदर्भातल्या, बिझनेस सायकल, इन्व्हेंटरी संदर्भातल्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला अभ्यासलेल्या पाहायला भेटतात, ज्या आपण फर्दर थ्रू आउट इयरमध्ये ह्या सगळ्या गोष्टी डिटेल्डमध्ये पाहणार आहोत. सध्या जे आहे आपण ॲज अ स्कोप जे आहे वन बाय वन जे आहे आपण या ठिकाणी पाहूया. फर्स्ट जे आहे स्कोप ऑफ बिझनेस इकॉनॉमिक्स इज डिमांड अनालिसिस अँड फोरकास्टिंग. डिमांड अनालिसिस अँड फोरकास्टिंग. The basically business firm is an economic unit which transforms productive resources into sellable goods. And to produce these sellable goods, they need accurate estimate of demand which help a firm to minimizing its cost of production and storage and accurate production. A firm must decide its total output before preparing its production schedule and deciding on the resources to be employed. Demand forecasts serve as a guide to management for maintaining its resource employment and secure raw material. आपण पाहिलं बिझनेस ऑर्गनायझेशनच्या संदर्भामध्ये प्रोडक्शन ही एक खूप महत्वाची ऍक्टिव्हिटी असते. प्रोडक्शन जे आहे तर ते किती करायचं या संदर्भात मॅन्युअल जे कंपनीज ज्या आहेत तर त्यांना डिसिजन घ्यायचं असतं. प्रोडक्शन डायरेक्ट सुरू केलं आणि ते कितीही केलं असं चालत नाही, तर ते सुरू करण्याआधीच ठरवावं लागतं की किती करायचं आहे आणि हे प्रोडक्शन किती करायचं आहे हे कशावरती ठरतं, तर हे डिमांड अनालिसिस अँड फोरकास्टिंग वरती ठरत असतं. मग त्यानुसार प्रोडक्शनचं शेड्यूल आणि त्याच्यासाठी लागणारे रिसोर्सेस जे आहेत तर ते काय केले जातात, एम्प्लॉईड केले जातात. त्याच्या संदर्भातले डिसिजन्स जे आहेत तर ते घेतले जातात. सो अशा प्रकारे जे आहे आपल्याला डिमांड अनालिसिस आणि फोरकास्टिंग हा भाग जो आहे बिझनेस ऑर्गनायझेशनमध्ये यूज केलेला दिसतो. आणि ही कन्सेप्ट जी आहे डिमांड ही कन्सेप्ट आणि डिमांड फोरकास्टिंग ही कन्सेप्ट आपल्याला इकॉनॉमिक्समध्ये अनालाइज केलेली पाहायला भेटते. Then second scope of business economics is cost and production analysis. Cost and production analysis. A firm's profitability depends on its costs of production. And the managers prepare cost estimates of output and identifying the factors causing variation in cost, and they always trying to choose
minimizing cost minimizing output level, so they get, or so they earn more and more profit. So the main topics discussed under cost and production analysis are different cost concepts such as average cost, marginal cost, total cost, then cost output relationship, then economies and diseconomies of scale, like these या प्रकारच्या ज्या कन्सेप्ट ज्या आहे, म्हणजे आपण बिझनेस ऑर्गनायझेशन, बिझनेस फर्म बद्दल जर विचार केला तर त्यांचा प्रॉफिट जो आहे मुख्यतः हा कॉस्ट वरती डिपेंड असतो. कॉस्ट जेवढी कमी येईल तेवढा प्रॉफिट जास्त मिळण्याची शक्यता जी आहे तर ती वाढत असते. आणि बिझनेस फर्म्स ज्या आहेत तर त्यांचा मुख्य उद्देश जो काय असेल तर तो प्रॉफिट अर्निंगच असतो. आणि मग आता प्रॉफिट अर्निंग जे आहे तर तो वाढवायचं म्हणजे मग त्यांना त्यासाठी काय करावं लागतं, कॉस्ट अँड प्रोडक्शन अनालिसिस जे आहे तर ते करावं लागतं, ज्याच्या थ्रू ते असे घटकांना शोधण्याचा प्रयत्न करतात ज्यांच्यामुळं कॉस्ट वाढते, ज्यांच्यामुळं कॉस्ट व्हेरिएशन होतं, आणि प्रयत्न करतात की कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त प्रोडक्शनची लेवल कुठली आहे तर ती डिटरमाइन करण्यासाठी बिझनेस इकॉनॉमिक्सची हेल्प होत असते ऑर्गनायझेशन्सला. त्यासाठी बिझनेस फर्म्स ज्या आहेत कॉस्ट संदर्भातल्या वेगवेगळ्या कन्सेप्ट ज्या आहेत तर त्या यूज करत असतात डिसिजन मेकिंगसाठी. कॉस्ट आउटपुट रिलेशनशिपवरती काही थिअरीज आहेत त्यांचा यूज करत असतात. देन इकॉनॉमीज अँड इकॉनॉमीज ऑफ स्केल ऑफ प्रोडक्शन, काही स्केल ऑफ प्रोडक्शनचे ॲडव्हान्टेज डिसएडव्हान्टेजेस असतात तर ते जे आहेत ह्या गोष्टींचा उपयोग कॉस्ट अँड प्रोडक्शन अनालिसिससाठी केला जात असलेलं आपल्याला पाहायला भेटतं. देन थर्ड स्कोप ऑफ बिझनेस इकॉनॉमिक्स इज प्राइसिंग डिसिजन. Firms' income and profit depend mainly on the price decision. The pricing policies and all such decisions are to be taken after careful analysis of the nature of the market in which the firm operates. The important topics covered in this field of study are market structure analysis, market pricing practices, price forecasting, then elasticity, like this. प्राइसिंग जे आहे तर हे एक महत्वाचं डिसिजन प्रत्येक बिझनेस फर्मला घ्यावं लागत असतं, ज्याचा डायरेक्टली इम्पॅक्ट फर्मच्या इन्कम आणि प्रॉफिटवरती होत असतो. म्हणून हे निर्णय घेत असताना खूप काळजीपूर्वक निर्णय घ्यावा लागतो. मग काळजीपूर्वक निर्णय जर घ्यायचा असेल, ॲक्युरेट निर्णय घ्यायचा असेल तर त्याचा आपल्याला ॲक्युरेट अनालिसिस करणं सुद्धा गरजेचं असतं. जे इकॉनॉमिक्समधील काही महत्त्वाच्या प्राइसिंग संदर्भातल्या कन्सेप्ट सांगायचे झाले की इलॅस्टिसिटी सारखी कन्सेप्ट आहे, ज्याचा वापर करून बिझनेस फर्म सेक्टर्स प्राइसिंग संदर्भातले डिसिजन्स जे आहेत तर ते घेऊ शकतात आणि ते घेत असतात. देन फोर्थ scope of business economics is profit management. Each and every business firm working in market for earning profit, and the profit is that cheap indicator or cheap measure of success of a firm in the long period. If any firm earning continuously huge amount of profit, then we can say this business is successful. So it is one of cheap measure of success. So the basically profit is the reward for risk taking for entrepreneur. So to maximize this profit, economics suggest some theories like Schumpeter's innovation theory of profit. So other theories also there.
इकॉनॉमिक्समध्ये जे आहे प्रॉफिट जे आहे अर्न करणं हे कुठल्याही बिझनेस फर्मचं मुख्य उद्देश जो आहे तर तो आपल्याला असलेला पाहायला भेटतो. आणि त्याप्रमाणे जे आहे तर ते आपलं काम जे आहे तर ते करत असतात. आणि प्रॉफिट हा एक काय आहे की तुमचा व्यवसाय सक्सेसफुल आहे की नाही हे ठरवण्याचं एक महत्वाचं आपण काय म्हणूयात की एक मेजर आहे. जर आपल्याला प्रॉफिट कंटिन्युअसली होत असेल तर याचा अर्थ असा होतो की आपण जे आहे सक्सेसफुल आहोत मार्केटमध्ये. मग हा प्रॉफिट जो आहे तर हा एंटरप्रेन्युअरला रिस्क घेण्याबद्दल मिळत असतो. आणि हा प्रॉफिट कसा मॅक्सिमाइज केला जाऊ शकतो या संदर्भात वेगवेगळ्या थिअरीज आहेत. आपल्याला एक्झाम्पल द्यायचं झालं तर आपण शुम्पीटरची जी इनोव्हेशन थिअरी जी आहे तर कशा प्रकारे प्रॉफिट अर्न केला जातो, इन्क्रीज केला जातो, तर हे आपल्याला त्याच्यातून पाहायला भेटतं. तर ह्या अशा थिअरीजमधून बिझनेस फर्म्स ज्या आहेत, मॅनेजरियल जे मॅनेजर्स आहेत वगैरे तर ते जे आहेत तर त्यांचे डिसिजन तयार करत असतात. देन फिफ्थ स्कोप इज कॅपिटल मॅनेजमेंट. कॅपिटल मॅनेजमेंट. Capital management is very crucial for any business organization because before starting any business organization, they have to arrange his financial resources, means capital. And still we can definitely observe one common thing, that the capital management made by the highest authority of the organization, because on this basis we can understand how it is important. So when they are making the decisions regarding the capital, they are taking help of some economic concepts such as rate of return, then the selection of project, then opportunity cost. Like these things help to the management regarding capital management. तर आपण कॅपिटल मॅनेजमेंट जे आहे तर जर भांडवला संदर्भामध्ये जे आहे तर भांडवलाशिवाय जे आहे कुठलाही कॅपिटल शिवाय व्यवसाय सुरू होऊ शकत नाही. आणि कॅपिटलचं जे आहे नियोजन करत असताना आपल्याला ते जे आपण कॅपिटल ज्या सोर्समधून मिळवलेलं आहे, मग ते बँक लोन असेल किंवा शेअर मार्केट असेल तर त्याचं कॉस्ट किती आहे ह्याचा विचार करावा लागतो. त्याचं देन रेट ऑफ रिटर्न्स जे आहे त्याचा विचार करावा लागतो. देन ते नक्की कुठल्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करणं प्रॉफिटेबल असेल याचा विचार करावा लागतो. तर हे सगळे डिसिजन्स घेत असताना बिझनेस इकॉनॉमिक्समध्ये काही कन्सेप्ट्स आहेत, थेरीज आहेत ज्या हेल्प करत असतात कॅपिटल मॅनेजमेंट संदर्भामध्ये बिझनेस ऑर्गनायझेशनला. देन सिक्स्थ scope of business economics is business cycles. So basically business cycles are studied under the macroeconomics, but it make major impact on all the individual business firms as well. So we have to understand business cycles and study the impact of business cycle on individual business firms. So we have take here one concern of business cycle. So the business cycle means what? The business cycle means ups and downs in economic activities, and these economic activities classified in 4 phases such as prosperity or boom phase, then recession, depression, and recovery. So with this analysis, with these phases of business cycle analysis, business firms can take some decisions, can understand the trend of market to make his other decisions. बिझनेस सायकल जे आहे म्हणजे आर्थिक जर तेजी मंदीसारखी चक्र जर निर्माण होत असतील तर त्यांचा बिझनेसवरती इफेक्ट होत असतो. आणि तो इफेक्ट टाळण्यासाठी बिझनेस सायकलचा स्टडी जो आहे तर तो केला जात असतो, आणि ज्याच्यातून ते त्यांचं होणारं संभाव्य नुकसान टाळू शकतात. आणि बिझनेस सायकल हे इकॉनॉमिक्समध्ये स्टडी केलं जातं जे बिझनेस फर्म्स यूज करतात त्यांचे डिसिजन्स घेण्यासाठी.